हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. तर मैत्रिणींनो, आता दिवाळी सुरू झाली आहे. तर आपली संध्याकाळची लगबग असती ती घरात, अंगणापुढे, गॅलरीत दिवे लावण्याची. आणि काय होतं, आपण ज्यावेळेस तेलाचा दिवा लावतो तर ते खाली त्याचा तेलाचा ओघळ येतो किंवा तेल लीक होतं. मग जे काही आपला नवीन कलर दिलेला असेल घराला किंवा बाल्कनी असेल तर तिथं ते खराब असे तेलाचे डाग पडतात. तर यावरती असे छान 5 सोपे उपाय मी आज घेऊन आले आहेत. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, नवीन पंत्या आपण ज्या मातीच्या पंत्या विकत आणल्यात तर त्या साधारण 4 ते 5 तास आपल्याला पाण्यात भिजत ठेवायच्यात. ह्या मातीच्या असतात, सच्छिद्र असतात, त्यामुळं कसं आहे की त्या पूर्ण भरून निघण्यासाठी आपल्याला त्याला पाण्यात एक 4 ते 5 तासांसाठी भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याला कोरड्या करून घ्यायच्यात. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण ह्या 4 ते 5 तासांसाठी अशा भिजत ठेवल्यात. त्या भिजून झाल्यानंतर आपल्याला याला काय करायचं, पाण्यातनं काढायच्यात आणि कपड्याने कोरड्या पुसून घ्यायच्यात आणि परत एकदा 1 ते 2 तासांसाठी आपल्याला याला सुकवून घ्यायच्या आहेत. म्हणजे ते आपल्याला वापरण्यासाठी एकदम परफेक्ट होतात. आता हा उपाय तर आपण प्रत्येक मैत्रीण करतच असतो, तर ह्यात काही नवीन नाही आहे. परंतु पुढचे आपले कुठलेही उपाय करण्याआधी आपल्याला ही प्रोसेस करावीच लागते. तर आता आपला पहिला उपाय असा आहे की ज्यावेळेस आपण वात ठेवतो, आपली कापसाची वात, तर ती ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशी वात ठेवली आणि आपण दिवा लावला तर त्या वातीतनं जिथं ज्योत पेटती तिथनंही तेल लीक होतं. म्हणजे त्याचं तोंड आपलं वातीचं समोर असतं, तर त्यातनं बरंचसं तेल आपलं लीक होतं. तर मग अशा वेळेस काय करायचं, आपल्याकडं असलेल्या ज्या साध्या सेफ्टी पिन असतात, साडीला आपण वापरतो, त्या अशा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला स्ट्रेट करून घ्यायच्यात आणि जे होल असतं पिनाचं त्यातनं आपल्याला ही वात काढून घ्यायची आणि ही जी तार बनती तर ती आपल्याला अशी पंतीवरती ठेवायची. म्हणजे वातीचं जे तोंड असतं की जे समोर आलेलं आहे ते स्ट्रेट असं उभं राहतं. वात अशी उभी राहिल्यामुळं इथं आपलं अजिबात तेल खाली सांडत नाही आणि लीकही होत नाही. त्यामुळे कसलेच खाली आपल्या फरशीवरती किंवा जमिनीवरती तेलाचे डाग पडत नाही. तर बघा, हा उपायही खूप सोपा आहे. आता आपला दुसरा उपाय असा आहे की या अशा तुपाच्या फुलवाती असतात, तर त्याही आपण करून ठेवल्यात तर त्याही इतक्या सोप्या जातात. फक्त ठेवायची आणि पटकन आपले दिवे लावायला घ्यायचे. आता ह्या वाती कशा बनवायच्या याचे आपल्या चॅनलवरती 2 व्हिडिओ आहेत. मस्त सुगंधित वाती तुम्ही करू शकता. एकदाच करून ठेवायच्या आणि फटाफट आपलं कामही होऊन जातं. तेलही लीक होत नाही, कारण ह्या वाती जोपर्यंत आहेत तोपर्यंत पेटत राहतात आणि लीक अजिबात हे दिवे होत नाहीत. तर म्हणून अशा वाती करून ठेवल्यात तर तुमचं कामही सोपं जाईल आणि वेळही भरपूर वाचेल. आता आपला तिसरा उपाय असा आहे की आपल्या घरी कुठलाही पुठ्ठा असेल एखाद्या बॉक्सचा, तो घ्यायचा. असे चौकोनी तुकडे करायचे आणि स्पेशली काय करायचं, पुठ्ठा घेताना आता हा पहा, मागणं त्याला असं एक थोडंसं प्लॅस्टिक कोटिंगसारखं आहे आणि नंतर आतल्या बाजूनी असा आपला हा कागदी पुठ्ठा असतो. तर हा वरती भाग ठेवायचा आणि त्यावरती दिवे ठेवायचे. म्हणून कुठलंही तेल काही लीक झालं तरी ह्याच्यात पुठ्ठ्यामध्ये ते शोषलं जातं आणि आपल्या जमिनीवरती त्याचा डाग पडत नाही. म्हणून गॅलरीत वगैरे कुठेही ठेवताना असे छोटे छोटे पुठ्ठ्यांचे तुकडे करायचे आणि ते ठेवले तर आपली काही फरशी वगैरे खराब होत नाहीत. पुढचा उपाय असा आहे आपला की आपले जे मातीचे साधे दिवे असतात तर त्याला तुम्ही 1 किंवा 2 ॲक्रेलिक कलरचे कोट मारून घ्यायचे. आता साधा कलर मारला तरी ते लीक होऊ शकतं, परंतु ॲक्रेलिक किंवा ऑइल पेस्टेड जे कलर असतात तर ते तुम्ही वापरले तर अजिबात त्यातनंही तेल लीक होणार नाहीत. म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता. खूप साधा सोपा उपाय असा आहे. आणि दिवे असे कलरफुल केले तर ते सुंदरही दिसतात. आणि आपला शेवटचा उपाय असा आहे की तुम्ही यातलं काही नाही केलं, मला काही वेळ नसेल किंवा काही जमत नसेल, तर साधी आपली जी आपण कुठली पंती लावू त्याच्या खाली अशा ज्या जुन्या पंत्या असतात गेल्या वर्षीच्या, ती पंती ठेवायची आणि त्यावरती आपला जो नवा दिवा असेल तो लावायचा. म्हणून जे काही लीक होणारं तेल असेल त्या जुन्या पंतीत पडेल. म्हणजे जी खराब झालेली पंती असेल किंवा थोडी फुटलेली असेल तर ती वापरा.
म्हणून आपला खालचा सरफेस काही खराब होणार नाहीत. तर अशा ह्या साध्या सोप्या टिप्स आहेत की तेल आपल्या पंतीतलं खाली लीक होणार नाही, गळणार नाहीत. तर यापैकी तुम्हाला कुठला उपाय आवडला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.